उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. विक्रांत सावंत यांच्या अभिनंदन सोहळ्यात माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर व संजू परब एकाच व्यासपीठावर आले. यावेळी भाषणाच्या सुरुवातीलाच एकमेकांना आदर देत राजकारणापलीकडच्या संस्कृतीचं दर्शन घडवून दिलंय. उपस्थित माझे मार्गदर्शक बबनजी साळगावकर साहेब, माझे जवळचे मित्र आणि सावंतवाडी नगरचे माजी नगराध्यक्ष, विद्यमान नगरसेवक सन्माननीय संजू परब,